स्त्रियांचा बराच वेळ जातो तो स्वयंपाकघरात अर्थात किचनमध्ये. प्रत्येकाला आपलं घर आणि किचन स्वच्छ हवं असतं, पण इतकी कामं असतात की प्रत्येक वेळी सगळीकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. मग अशा वेळी आपल्या प्रत्येकाला आयुष्य अधिक सुखकर करण्यासाठी काही क्लिनिंग टिप्स जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. अशाच काही महत्त्वाच्या क्लिनिंग टिप्स मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे पूजाज कॉर्नरमध्ये. दिवसभर वापरात असलेल्या सिंकमधून कधी वास येतो तर कधी ते तुंबते, कधी कितीही घासलं तरी ते स्वच्छ झाल्यासारखं वाटत नाही. दिवसभर खाल्लेली भांडी, त्यात राहिलेले थोडेसे खरकटे यासारख्या अनेक गोष्टींमुळे आपलं सिंक हे खराब होत असतं. रोजच्या धावपळीमध्ये आपले सिंकची सफाई करायचे राहून जाते, मात्र अशी एक वेळ येते की तुम्हाला ते क्लीन केल्याशिवाय पर्याय राहत नाही. नाहीतर सिंक, नळ, नळाच्या मागची भिंत, आजूबाजूचे सगळेच खराब व्हायला लागते आणि या ठिकाणी डास, चिलटं यांचं साम्राज्य वाढायला लागतं. एकदा काही घाण वाढली की ती साफ करणे अवघड होऊन बसते. इतकेच नाही तर त्यामुळे या ठिकाणी दुर्गंधीही यायला लागते. या सर्व गोष्टींची वेळच्या वेळी सफाई करणं केव्हाही चांगलं. तर या सर्वांचं सोल्युशन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर तुम्ही इथं पाहू शकता, इथं सिंकमध्ये पाणी तुंबलेलं दिसत आहे. सिंकची पाईप तुंबू नये यासाठी काही टिप्स आहेत, त्या मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता, पूर्ण पाणी इथं सिंकमध्ये तुंबलेलं आहे आणि बाजूला तुम्ही खाऱ्या पाण्याचे सिंकवरती पडलेले डागही पाहू शकता. तर हे सर्व आपण आज क्लीन करून मी तुम्हाला दाखवणार आहे. घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून हे आज आपण क्लीन करणार आहे. तर तुम्ही इथं पाण्याचा नळही पाहू शकता, त्या पाण्याच्या नळावरती खाऱ्या पाण्याचे डाग पडलेले आहेत. तर हा नळ स्वच्छ असा कसा क्लीन करायचा हे आज आपण पाहून घेणार आहोत. सिंकमधून खूप हळूवाररित्या पाणी जात आहे. तर हे पाणी जाईपर्यंत आपण वाट पाहूयात, नाहीतर तुम्ही मगच्या सहाय्याने हे पाणी काढून घेऊ शकता. तर इथे मी तुम्हाला फास्ट करून दाखवते, कारण अर्धा ते पाऊण तास हे सर्व पाणी जाण्यासाठी लागला होता. तर तुम्ही या ठिकाणी सिंकमध्ये लावलेली जाळी पाहू शकत असाल. तर इथे जे खरकटं आहे किंवा भाज्या वगैरे जी खरकटं असतं ते या जाळीमध्ये अडकलेलं आहे. तर हे आता आपण कचऱ्यामध्ये टाकून देऊयात आणि ही जाळीही आपल्याला क्लीन करून घ्यायची आहे. तर तुम्हाला मी जवळून दाखवते, पूर्णपणे पाईप इथं सिंकचा ब्लॉक झालेला आहे. तुम्हाला इथं घाणही दिसू शकते, कारण तेलकट पदार्थ किंवा तेलकट जी भांडी असतात ती इथं आपण सिंकमध्ये धुतल्यामुळे पाईपला तेलकट थर जमा होतो. तर इथं साहित्यामध्ये मी अर्धी वाटी खायचा सोडा घेतलेला आहे. आपण जो घरात खायचा सोडा वापरतो तोच घ्यायचा आहे. बेकिंग पावडर इथं वापरायची नाही आहे. आपण खाण्याचा सोडा इथं अर्धी वाटी घेतलेली आहे. तर तो प्रथम आपण असा पाईपमध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर याच्यावरती आपल्याला अर्धा वाटी व्हाईट विनेगर असतं, तर ते व्हाईट विनेगर आपण याच्यावरती टाकून घेणार आहोत. सोडा आणि विनेगरची रिॲक्शन तयार होऊन इथील जी घाण असेल ती निघण्यासाठी, ही सर्व घाण निघण्यासाठी विनेगर आणि सोड्याचं हे सोल्युशन खूप उपयोगी ठरतं. तर इथे आपण सोडा आणि विनेगर टाकून ठेवलेलं आहे. तर अर्धा तास इथं सिंकमध्ये आपल्याला पाणी सोडायचं नाही आहे, हे अर्धा तास आपण असंच ठेवून देणार आहोत. तत्पूर्वी आपण जी आपण जाळी काढली होती सिंकमधील, ती आपण असं विम लिक्विड किंवा भांड्याचा जो साबण असेल ती तारेची घासणी घेऊन आपण ही जाळी स्वच्छ अशी घासून काढूयात. जाळीमध्ये जर खूप बारीक अशी घाण अडकली असेल तर तुम्ही इथं जो आपण यूज करत नाही असा टूथब्रशही वापरून ही जाळी तुम्ही क्लीन करून घेऊ शकता. तर ही जाळी आपण स्वच्छ अशी धुवून काढूयात. तर सोडा आणि विनेगरचं सोल्युशन टाकून इथे अर्धा तास झालेला आहे. तर यानंतर आपल्याला एका पातेल्यामध्ये एक लिटरभर पाणी गरम करून घ्यायचं आहे. जास्त कडक पाणी किंवा उकळायचं नाही आहे, इथं पाणी आपल्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे आणि सिंकमध्ये असं आपण गरम पाणी टाकून घेणार आहोत. तुम्ही जर पाणी उकळलं तर सिंकची पाईप आपली प्लॅस्टिकची असते, त्या प्लॅस्टिकच्या पाईपला तडा जाऊ शकतो, त्यामुळे फक्त तुम्ही पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर सिंक क्लीन करून घ्यायच्या आधी ही जाळी आपण इथे बसवून घेऊयात. तर 5 मिनिटांनंतर आपण हे सिंक क्लीन करून घेऊयात. तर इथे तुम्हाला मी पाणी सोडून दाखवते. एकदम व्यवस्थितरित्या पाणी सिंकमधून बाहेर जात आहे. एकदम सोपी आणि कमी कष्टाची ही एक टिप आहे, तर तुम्ही ही टिप नक्की यूज करा. तर इथे तर सिंकवरती जे खाऱ्या पाण्याचे डाग पडले होते त्याच्यावरती असा आपण सोडा टाकून घेणार आहोत. आणि इथे
दोन चमचे मी सोडा घेतला होता तो सोडा टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर दोन चमचे याच्यावरती विनेगर असा आपण टाकून घ्यायचा आहे। या पद्धतीने तुम्ही सिंकवरील खाऱ्या पाण्याचे डाग तुम्ही सहजरित्या काढू शकता। आता 2 मिनिटं हे सोल्यूशन आपण टाकलेलं आहे तर ते घासणीच्या सहाय्याने सर्व सिंकला लावून घ्यायचं आहे। सर्व सिंकला सोडा आणि विनेगर सर्व सिंकमध्ये असं घासणीच्या सहाय्याने लावून घेऊयात। तर इथे सोडा आणि विनेगर सर्व सिंकला आणि बाजूच्या ओट्याला मी चोळून घेतलेलं आहे। यानंतर आपण हे क्लीन करून घेऊयात। तर तुम्ही पाहू शकता एकदम सहजरित्या जे खाऱ्या पाण्याचे डाग आहेत ते एकदम स्वच्छ झालेले आहेत। तुम्हाला सिंकमध्ये फरक जाणवत असेल। यानंतर खाऱ्या पाण्याचे डाग आपल्या नळावरही असतात आणि एकदम खराब दिसायला लागतं। तुम्ही इथं पाहू शकता खाऱ्या पाण्यामुळे नळ एकदम खराब झालेला दिसतो। तर इथे तुम्हाला एक मी टिप सांगते, तर एका अशा स्क्रबवरती किंवा घासणीवरती आपण जी पेस्ट वापरतो दातांसाठीची, तर ती कोणतीही पेस्ट असेल तर ती घासणीवरती अशी थोडीशी घ्यायची आहे। त्यानंतर थोडंसं मी पाणी घासणीवरती घेऊन ही पेस्ट आपण सर्व नळाला चांगली चोळून घेणार आहोत। सर्व बाजूंनी नळाला ही पेस्ट चांगली लावून घ्यायची आहे। सर्व नळाला आणि बाजूची फरशीला मी अशी पेस्ट लावून घेतलेली आहे। तर इथे पहा नळामध्ये अशी घाण बऱ्याच वेळा अडकलेली असते, तर ती क्लीन करण्यासाठी किंवा खाऱ्या पाण्यामुळे हे ब्लॉक होऊन जाते, तर हे क्लीन करण्यासाठी तुम्हाला मी एक टिप सांगणार आहे। तर हे स्वच्छ आधी त्यातील माती काढून घ्यायची आहे। त्यानंतर एका वाटीमध्ये तो पार्ट बुडेल एवढं विनेगर आपण घेणार आहोत आणि त्या विनेगरमध्ये हा पार्ट आपल्याला 5 मिनिटं असंच बुडवून ठेवायचा आहे। असं केल्यामुळे जी अडकलेली त्या जाळीमध्ये अडकलेली घाण असते तर ती निघून जाण्यास मदत होते। तर 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकाल इथं विनेगरमध्ये किती घाण निघालेली दिसते। तर हा आपला पार्ट क्लीन करून झालेला आहे, तर तो स्वच्छ पाण्याने धुवून आपण नळाला बसवून घेणार आहोत। पाणी फास यायला लागलेलं आहे असं तुम्हाला दिसून येईल। आता जी आपण पेस्ट लावून घेतली होती तर ती स्वच्छ अशा पाण्याने क्लीन करून घ्यायची आहे। सर्व नळ आपण क्लीन करून घेणार आहोत। तुम्ही पाहू शकता एकदम स्वच्छ आणि क्लीन असा नळ झालेला आहे। एखाद्या स्वच्छ कॉटनच्या कपड्याने हा आपण नळ नंतर पुसून घेणार आहोत, जेणेकरून पाण्याचे डाग याच्यावरती दिसणार नाहीत। एकदम चकचकीत असा नळ आपला निघालेला आहे आणि तर एकदम चकचकीत असं दिसत आहे। तर यानंतर सिंकमधून जी दुर्गंधी येते तर ती दूर करण्यासाठी तुम्हाला मी एक टिप सांगणार आहे। तर सिंकमधील दुर्गंधी घालवण्यासाठी इथं मी असं पाणी गरम करून घेतलेलं आहे। तर त्याच्यामध्ये अर्धी वाटी आपण जे मीठ असतं आपल्या घरामध्ये तर ते मीठ टाकून घेणार आहोत। ते सर्व मीठ पाण्यामध्ये मिक्स करून सिंकमध्ये हे मिठाचं पाणी आपण टाकून घेऊयात। तुम्ही दर 15 दिवसाला किंवा महिन्यातून एकदा ही टिप नक्की यूज करा। सिंकमधून कधीही घाणेरडा वास येणार नाही। बाजारामध्ये मिळणाऱ्या महागड्या प्रोडक्ट्सपेक्षा किंवा महागडे पावडर ज्या मिळतात त्यापेक्षा मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या घरगुती पद्धतीने तुम्ही सिंक क्लीन करू शकता। तो कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी पूजाज कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका। त्याचबरोबर त्यापुढील बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील। चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर। तोपर्यंत धन्यवाद।